आई गे बाई. तिरपळा घेऊन येले भरडावरसून. अगदी 1.5-2 मैल चलत येऊचा लागता. वजा टकलेवर घेतला का आठवता ती प्रत्येकाक आई. तर अशी असता आई. जड झाला, धुकला, खुपला का आईची आठवण येता. तरी असं तिरपळा माका दम लागलो. बघा कशी असत ती मस्तपैकी रसाळ अशी तिरपळा झालेली असत. तर ही तिरपळा ना काढू खर्च खूप असता, कारण झाडाक ना काटे असतात, खूप काटे असतात झाडाक. मग ते डेळे मोडून घालूचे लागतात. मजुरी दिली तर मजुरी एक परवडत नाही. तिरपळा एक तर त्यांची किलो मागे किंमत कमी असता, काटे कुठे असतात, फळाक जाता, रक्त पंबळा जाऊ जाता, अशी तिरपळा असत. तिरपळा बरं असत कशी तर आयुर्वेदिक अशी तिरपळा असत. औषधा बनतात तिरपळांची. आम्ही माशाच्या कढीयांका घालतो, मसाल्यांका घालतो. तर जाता कसं तिरपळांचो सीझन जाऊन गेलो, तिरपळा सुकाक लागले. म्हटलं काढूया, बांगड्याच्या कडी एक गावतली, 4 पैसे गावतले. तर ही आता ना सुकत घालू बाई. ही ताजी तिरपळा असत. ही 2-3 निमरा ना सुकत घालून ती फुटाचे लागतात, म्हणजे 2 भाग जाऊचे लागतात त्या तिरपळांचे. आणि मग ही सुकली ना का ती नीट नेटकी करूची लागतं. त्याका खूप खूप मेहनत असा कितीतरी. तरी आता सुकत घातलं, सुकली का तुमका दाखवतोय. तिरपळा घेऊन येलाय भरडावरसून, मस्तपैकी सुकवलंय. 3च निमरा सुकवची लागतात हा. जास्त सुकवली तर ती हलकी जातात आणि त्याचा वजन कमी जाता. तर ही तिरपळा असत ना त्या कोकणातला आमच्या सोना असा. ही तिरपळा माशाच्या कडी घातली का इतकी सुंदर कडी जाता. आणि बघा मुंबईसून इला, बाहेरसून म्हणजे शहरातून जर इला ना आणि कोकणात घरात इला ना तर माशाची कडी करून घातली नाही का ती चविष्ट लागता बघा. ही ह्या तिरपळामुळे. तर आमका ना तिरपळाचा कसा माहिती आहे, तिरपळ नाही कडी एक तर त्या कडी एक चव नाही म्हणून ही काढून ती साफ करून बरण्यात भरून ठेवची लागतात वर्षभर. आणि त्याशिवाय ह्या तिरपळांचे पैसे येतात, कारण ही तिरपळा कशी असत औषधी गुणधर्माने भरलेली आहेत. मसाल्यात घालतात, औषधा बनवतात. त्याच्याशिवाय इकून आपणाक जो पैसा येता बघा त्या पैशात आपणा काहीतरी घेऊ गवता, अशी ही तिरपळा असत. ही मी ना आता साफ करतले आणि वरान बाजारात विकतले. आणि त्या पैशाचे ना मी म्हणजे सगळ्यात ना थोडेसे मासे घेऊन येतले आणि कढी तुमका करून दाखवतले. चला तर मी आता साफ करून घेतोय. तर तिरपळा साफ करून इतकी झाली बघा. एक लहानची मोठली आणि खाली खाली ती मध्यम मोठली आहे. तर ना तिरपळा मी मापतले, तुमका मापून दाखवते. तिरपळा आपले ना ते मेहनतीचे एकदम कष्ट असतात. तरी बघा ही तिरपळा ना वजन काट्यावर मापल्यावर बरोबर 8 किलो 728 ग्रॅम झाली. तिरपळा एकदम हलकी असतात. तर ही बघा मोठी मोठली जी असा ना ती मी वर ठेवलंय तर 16,900 झाली. म्हणजे एकूण तिरफळा ती आणि ही 25.5 झाली असं म्हणायचा. ही बघा आता ही तिरफळा तुमका मी मापून सांगलंय. तर आता मी ना इकूक घेऊन जातोय बाजारात. तिका तुमका दाखवजंय ना इकतले आणि मासे घेऊन येतले आणि मासे करतले ते तुमका दाखवतले, कारण त्या पैशाचे म्हणजे असं आहे ना सगळ्यात पैशाचे मासे अडतले असं नाही. माका जे मासे होते मी घेऊन तले. चला तर जातोय. तिरपळा इकलं आणि बांगडे घेऊन नेलं आणि असं मुळे
मुळे म्हणजे काय तर खुब्यातलो योग प्रकार असा, तिसरे मुळे खुबे असा. आणि हे असं 4 बांगड्या तसे मासे महाग असत. जुनी लोक काय करीत तिरपळा काढीत संसारासाठी आपल्या 4 पैसे राखण ठेवीत आणि काहीतरी असं घेऊन येत आणि करीत. त्याच पद्धतीत मी आज तिरपळा विकून करतोय. तर ह्या मुळ्याचा करतलोय शेंगे बटाटे घालून तिखला शेगलाचे शेंगे. आणि हे बांगडे असत ना ते हिरव्या वाटणात तव्यावर मस्त चुरचुरीत भाजतले. चला तर आधी साफ करून घेऊया. तर हे मुळे असत ना ते ताजे असत आणि बरे असत. तर हे ना आता करला होय म्हणजे आड्यावर 1 शिपी घेतलं आणि 1 शिपी टाकतले. तर त्याच्या आधी ना स्वच्छ मी 5-6 वेळा धुवून घेतलं. बरोबर पाणी घेतले आणि हे एक ताट घेतले. बांगडे मगे करतले सुटी. ते बघा हे आता ना मी करलावून घेते. करलावून म्हणजे त्याचे 2 भाग करून हे बघा ही 1 शिपी आहे ना ती टाकून देतलंय. दुसरी शिपी आहे ती भरलेली आहे ती अशी घेतलंय मी. आणि त्या पाणी पडताला बघा करला आणि ह्याच्यात पाणी असतात. आता ह्या ताटात पडताला त्यानंतर मी गाळून घेतले कारण पाणी असतं ता महत्वाचं असतं. त्याच्यावर सगळी चव असतं. ही बघा 1 शिपी अशी रिकामी असता. आणि हे मात्र ना गाळून घ्यायचं असतं काय का तो ह्याच्यात रेती असता. हे चवीक ना भारी असतं. किती मस्त पैकी 1 शिंपली ही माष्टान अशी भरलेली रवली आणि इतके रवले. आणि ह्या बघा ह्या पाणी असा ना कापल्यानंतर पाणी गळता. तर ताट घेतलंय मुद्दाम घ्या का तर ह्या पाणी मी टाकूचही नाही म्हणा. आणि ह्या पाण्याक ना खरी चव असता. काही जणांना कापूक येणत नाही ती उकडून घेतात. उकडून घेऊन ना त्याचा जा पाणी असता रस असता ना तो बाहेर पडून जाता आणि त्याका चव लागणार नाही. अशा पद्धतीने जर शिंपले केले ना तर आता पाणी बरा राहता. पण त्या पाणी मात्र मग काय करतलंय ना आता तुमका मी दाखवते. पुढे जो माझा पूर्ण व्हिडिओ बघित राहा मग तुमका कळतला मी माझ्या पद्धतीत हे शिंपले कसे करताय ते. तर या बघा शिंपल्यासून इल्लाला म्हणजे कापून इल्लाला पाणी मी ह्या ताटलेत काढलंय आणि आता या पाणी ना आता शांत केलंय. तर हे मी 1 शिंपली ठेवलेले खुबे असत ना म्हणजे 1 शिंपली असा ती ह्याच्यात मी त्या वरचा पाणी ओतून घेतोय म्हणजे जशाक तशी मागे ना रेती रवतली. गाळून घेण्यापेक्षा ना हे बघा असा करू या तरी किती रेती असा ती बघा. हे बघा ही सगळी रेती असा. तर ह्या भांडाना आता धुवून घेतलंय आणि ह्याच पाण्यात ना हे शिंपले परत घोळवायचे. ह्याच पाण्यात वया तर थोडा वेगळा स्वच्छ पाणी ह्याच्यात घालायचा. मग त्या पाणी ना आपण जर टिकला करतलो त्याका वापरू करतला. आणि ह्या शिंपल्यातली जी रेती आहे ना ती सुद्धा ह्या पाण्यात अशी म्हणजे बाहेर येतले. आणि परत ना तसाच करायचा शिंपलेवरचे काढून घ्यायचे आणि परत त्या पाणी शांत करायचा आणि त्या एका भांड्यात ओतून घेऊ काय का मग ती सगळी रेती असताना ती आपोआप बाजूक जाता. तर अशा प्रकारे मी या मग करताना तुमका दाखवतोय. तर आता बांगडे घेते सुटी करून. आताचे मासे ना महाग झालेत. मागे जेव्हा माशांचा एकदम बघा मासे खूप गावतात बघा तेव्हा हे बांगडे ना कोणाक नको असतात. आणि ते 100 रुपयाचे बरे पिशीवर बांगडे देतात. 15वर गेला का होडी येईल का. तर आता तसं नाही आता मासे ना कमी झाले. आता हे 100चे 4 बांगडे असतात हे बघा म्हणजे साईजही लहान असतात त्या बांगड्यांची. तर खूप गावतात मराक लागले मासे काय. तर हो बांगडं असा ना तो मी कसं सुटी करून घेतले तो दाखवतोय बघा. ही गाल फाटा आहोत ना ती मी तशीच ठेवले डोळे ठेवले आणि आतली घाण असता ती काढून घेतली आणि स्वच्छ धुलंय शपडी पण ठेवले. आता ना कापून घेतय. हे बघा असो बांगडो मी म्हणजे पाटसून कापून घेतले म्हणजे ह्या पॉकेट तयार केल्या. जितक्या खोल जायत ना तितकी एक बाजू अशी खोल करू गई म्हणजे ते आपण जा खिनी भरतलं ना तर भरूक गावतला. तर बघा अशा प्रकारे मी एक बाजू कापून घेतले. आता जे बाकीचे असत ना ते तसेच मी कापून घेते.
चला तर बांगडे कापून घेतलंय. आता आगळ आणि मीठ लावून घेतोय. आधी मीठ लावतोय. आगळ बघा काय सुंदर पैकी असा जाड नसतो आणि लाल भडक असं आगळ गावना नाही. घरगुती आगळ जसं गावाक शकता. कारण आगळ काढताना ना आगळाचा ह्या पाणीच असतं असं ना. आगळ रतांब्यात जाड नसता कधी. तो सोला जर त्याच्यात घालून घालून जर ती सोला आपण केली ना तरच आगळ जाड जाता. नाही तो रस ह्यो पातळच असता. आता यंदा रतांबे जर लागले ना तर मी तुमका सोला आणि आगळ करून दाखवेन. तर ही माशी आता मीठ आणि आगळ लावले तशी ठेवून देते. तर गावठी कोथंबीर पेरलेलं आहे. ती आता मस्तपैकी इली आणि ताजी कोथंबीर घातली ना का सुंदर जाता. तर मुळे आणलंय ना त्याचा तिकला करतलं त्यासाठी ही कोथंबीर काढतोय. अगदी आपण स्वतः पेरलेली कोथंबीर असताना तिचा वास काय सुंदर येता. मस्तच वास येता आणि गावठी ती गावठी असता. चव बरी असता हिचा. बघा हे असं गावठी शेंगे आणि या शेंगांका ना चव बरी असता म्हणून मी ह्या खुब्यात हे शेंगे कापून घालतले तुकडे करून. बटाटी कापून घेतलं, टमाटो कापून घेतलं, कोथिंबीर घेतलं, वाटाप काढून ठेवलं. तर आता हे शेंगे रवले ना ते आधी तुकडे करून घेतय. तर या बघा मुळ्याच्या टिकल्यासाठी वाटाप काढलाय. खोबरा, कांदो, आला, लसूण आणि कोथिंबीर. तर मी आता भाजून घेतले. भाजून घेऊन वाटून घेतले आणि वाटून घेतल्यावर फोडणी घालताना आता सगळं दाखवतले कारण का व्हिडिओ खूप मोठा जाता. तर ह्या बघा बांगडो मी भरतले हिरव्या वाटणार म्हणजे पाट्यावर या वाटा वाटतले आणि बांगडो मी भरून घेतले. नंतर तो भाजतले. तर त्यासाठी हे बघा थोडासा खोबरा असा, त्याच्यात हळद, हिरवी मिरची, मीठ असा, धने असत, लसूण असा आणि कोथिंबीर असा. तर इतक्या ह्या बांगड्यासाठी वाटा बसता वाटून घेते. वाटून घेतल्या सगळा मी तुमका दाखवते. या बघा ह्या खुब्याचा वाटा वाटून घेतलं आणि या बांगडो भरतलंय ना त्यासाठी ह्या वाटून घेतले. तर ह्या आता बाजूक ठेवते मी झाकून आणि आता तुमका दाखवते खुबे. तर मी ना तुमका खुबे कापताना दाखवले म्हणजे मुळे. तर त्याचा पाणी का पडलेला त्याच्यातली रेती काढून दाखवले बाजू करून. त्याच पाणी काढलेला ना ह्या परत कापलेल्या शिंपलेत होतलंय. तर आता हे सगळा पाणी एकत्र केलेला खेका तर मी दुसरा पाणी जा धूक वापरतले तेही चव जातली ना तर ताच पाणी वापरले आणि ह्याच्यातच ह्याच पाण्यात नाही हे मी आता उलटे सुलटे करून घेते. म्हणजे ती रेती जी असतली ना या पाण्यात जातली. आणि आता हे वरचे जे असत ना शिंपले ते मी एका वाटेत काढून घेते. बघा अशा ह्या पद्धतीत जर गेले ना तर ते का चव जशा तशी राहता. आणि धुवून देऊन असेल किंवा उकडून जर केले तर त्याची चव बदलता. हे बघा हे आता वरचे ना ह्याच पाण्यात मी धुलोय आणि बाजू करून घेतले. म्हणजे ती रेती आहे ना ती ह्या पाण्यात गेली. तर हे बघा हे शिंपले जे असत ना ते मी ह्या भांड्यात काढून घेतलं. ह्या पाणी असा आणि त्याच्या खाली रेती आहे. तर थोडा असा थारावला ना शांत झाला म्हणजे रेती खाली बसली हळूवारपणे ह्या वाडग्यात मी काढून घेतले. किंवा गाळला तरी चालता पण ती गाळणी बिळणी घ्यावा धुवा त्याच्यापेक्षा ह्या बरा. ह्या बघा या तरी ती खाली बसली. वरचा पाणी आहे ना तरी बघा ह्याच्यात ही म्हणजे मळ जी असताना ती सगळी पाण्यात खाली बसली आणि ती जशाक तशी रवली आणि पाणी वेगळा झाला. आहे बघा ह्या स्वच्छ पाणी असा. तर ह्या पाणी मी या टिकल्याक वापरून घेतले आणि ह्या पाणी मी फेकून देतले. तर आता ना माका गरम पाणी लागताला तिकला करूक. थंड पाणी ओतला ना तर चव बदलता. तर होया तितक्या पाणी मी या कुंडल्यात ठेवलंय आणि आता गरम करून घेतोय. आणि त्या पाणी गरम झाला काय एका भांड्यात काढून घेते म्हणजे आपण त्याच्यात ओतू गरम पाणी बघा. तर वारा बघा काय सुंदर सुटला. पोपळीची झाडा आणि पानात नुसती हलतात आणि मस्तपैकी असा थंडगार वाटता. बाहेर जेवण करून खाऊची ना ही खरी मजा असा.
पचन बरा जाता आणि मन प्रसन्न जाता ह्या वाऱ्यावर. नाहीतरी घरात जेवण केला तर फॅन चालू करा, वारा घेवा. पाणी गरम केलंय कुंडल्यात आणि तांब्यात काढून घेतलंय. तर आता ह्या कुंडला टिकल्यासाठी, मुळ्याच्या टिकल्यासाठी चुलीवर परत ठेवलंय. तर आता तापला काय तेल घालते त्याच्यात फोडणीत. तर या काळ्या कुंडल्यात ना मी आता फोडणीपुरता तेल घालून घेतोय. तर या काळ्या कुंडल्याची गत कशी आहे, माझ्याकडे तुम्ही व्हिडिओ चालू केल्यापासून लाल मातीची पण कुंडली बघलात, पण ती माझी ना कुंडली रावाग नाही. 4 पावटी नुसताना मी चुलीवर ठेवलं का त्याचा पोन ना तडाक्कन फुटान जातात. तर ह्या काळाचा कुंडला ना त्याका बरीच वर्ष झाली, मी मागच्या व्हिडिओत पण सांगलंय, मस्तपैकी टिकाऊ होत्या. तुमका जर भांडी मातीची घ्यायची असली तर अशी बघून घ्यावा काळी. आणि काळ्या मातीची कुंडली म्हणजे काय तर सांगताय तुमका, बाहेरसून बघा गाडी येतात. म्हणजे आता उन्हाळा चालू झालो ना तर बाहेरसून खायच्या तरी म्हणजे आपणाक माहिती नसतात ते खडेसून येतात, नक्की ते भैया असतं. आणि काळे मातीची ना कलर मारलेली ना भांडी असतात, म्हणजे आपणाक ती सेम अशी भांडी दिसतात, पण ती तो कलर मारलेलो ना तो मात्र नक्की दिसता. तशी सुद्धा मी भांडी हाडून बघलं, पण नाही ती पण भांडी राहूनच नाही. तर ही कुंभारांकडे भांडी असतात. कुंभारांकडे जर तुम्ही गेलात आणि ही जर अशी भांडी मागान घेतलात ना तर ही तुमच्या गावात शकतो. तर कांदो फोडणे घातलं, आता घालते टोमॅटो. तर हे बघा, ह्या मी आता इतक्या काय काय टाकलंय का तुम्ही बघला. तर आता शेवटाक टाकते मी या मुळे. तर या बघा, ह्या असा मुळ्यांचा पाणी तर मी आता ह्याच्यात घालून घेतोय. तर मुळ्याचा पाणी घालून झाला. आता ह्या ना गरम करून घेतलेला पाणी होता ना, आता ह्या मी भांडा धुवून घेतले. आणि आता आपण किती पातळ जाड होया तसा पाणी घालू घ्या. पाणी घालताना मात्र एकदाच घालू घ्या. परत परत जर पाणी घातला ना तर आता त्याची चव बदलता. कारण पहिला पाणी घातला आटला, दुसरा पाणी घातला आटला, तर अशा ना त्याची चव बदलता म्हणान सांगते. आणि प्रत्येक जणाही असला काहीतरी करीतच असतात, म्हणजे खुबे मुळे. तर माझी जी करण्याची पद्धत आहे ना ती फक्त मी तुमका दाखवते. आणि मुद्दाम तुम्ही ही पद्धत करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं का. तर हे मुळे जे असत ना कापून घेतलेले ते खारट असतात, कारण समुद्रातल्या पाण्यातले असतात. समुद्राचं पाणी खारट असतं ना, तर त्यांच्या त्या शिंपलेत पाणी असतं. आता बघलात ना तुम्ही किती घेतलंय पाणी तर मी काढून. तर त्या पाणी असा खारट, त्यामुळे मीठ टाकताना सॉल्ट टाकताना अगदी नेम धर्मान टाकू घ्या. जास्त जर तुम्ही टाकलात मीठ जरा जरी जास्त झाला ना तरी खारट जाताला, कारण त्याच्या अंगात मीठ असता. तर अशा प्रकारे हा बघा, माका जितके आता चवी मीठ होय ना तितके मी मीठ टाकतंय. कमीत कमी मीठ टाकू काय, जास्त मीठ कधी टाकता कामा नये, मग आता खारट जाताला. आता टाकतंय मी सॉल. टोमॅटो जरी टाकलो तरी सॉलाशिवाय चव नाही.
बरोच वेळ झालो. बघूया आता शिजला का. शिजला म्हणजे त्याच्यातली बटाटी आणि शेंग हे बघा पाणी बऱ्यापैकी आटला आणि शेंग पण शिजली आणि बटाटी पण शिजली आहे. तर ह्याच्यात वाटापाता घालूचा. चला तर आता घालूया वाटाप. ह्या असा वाटा त्याच्यात थोडं वरसून मसालो टाकलोय. खेका मसालो टाकलोय तोय सांगतोय. तर ह्या कांद्या खोबऱ्याचा आला लसणीचा वाटाप असता आणि आपण मसालो घालतो तो फोडणीक घालतो तर तो त्याच्यात मसालो मिक्स जाता. ह्या वाटपात ना थोडंसं जर मसालो तिखट घातलो ना तर सगळा आता मिक्स जाता आणि सगळा मिळान येता. म्हणून या वाटपात थोडंसं अर्धो चमचो मसालो टाकले. आता ह्या मिक्स करून घेतोय आणि मग हे वाटाप त्याच्यात ओततोय. चला तर घेऊया उतरून. आता मस्तपैकी या तिकला शिजला. उभे करा मोळे करा तिसरे करा होया कायता करा पण त्याचो घमघमा जो सुटता ना तो कधी एकदा जेवतोय असं जाता. आता करून घेऊया मासे. तरी मासे बघा मस्तपैकी मीठ आणि आगळ एका लागलो. आता यांका चव भारी येतली. तर आता जा वाटाप केलंय बघा हिरव्या वाटाण तर आता ह्याच्यात मी भरून घेतलंय. तर आता ह्या मिक्स करून घ्याव्या कारण आगळ टाकलंय ना कारण ह्याका आंबटपणा येऊ होया. कारण बांगड्याच्या पोटात भरूचा आहे आणि थोडासा ना मी कसा टाकता येता बघा. तर ह्या तांदळाचा पिठा रवो असा मिठा आणि हळद असा तर ह्या ना मी आता मिक्स करून घेत आहे कारण वरसून बांगड्यांका लाव आहे ह्या आणि ह्याच्यातच या ना थोडासा असा मी ह्या टाकतंय आणि ह्या चोळून घेत आहे ह्या रव्याक आणि हे का यांनी ना चव बरी येता. बांगडे खूप जण करतात पण माझी ही पद्धत ना मी तुमका दाखवतोय. तर असा जर ह्या हिरव्या वाटण जर ह्याच्यात थोडासा असा टाकून घेतला आणि असा चोळून घेतला ना तर त्या वरचा जो सारण असता ना बांगड्याक लागता त्या बांगड्याक ना चव भारी येता खाताना मजा येता. कारण आपण जा काढलं हिरव्या वाटण ना आता पोटात भरतलो ना बांगड्याच्या. त्या बघा अशा पद्धतीत मी ह्या लावून ठेवलंय. आता तर आता हे बांगडो हा मीठ लावलेलो त्याच्यात आता ह्या मी भरून घेत आहे. ह्या बघा ह्या असा भरून बरा घेतला ना चला तर आता बांगडो भाजून घेऊया. त्यासाठी तव ठेवतोय चुलीवर. तर आता बांगड्या घ्या रवो तांदळाचा पीठ ज्या मी वाटण केलं आहे त्या घालून मिक्स करून ठेवलं आहे ना तर आता ह्या असा लावून घेऊया. म्हणजे आपण कसं बांगडो बघा मसाल्यात भाजतो मसालो लावून तर त्या बांगड्या कशी मसाल्याची चव येता ना. तर ह्यो कसो असा हिरव्या वाटणातलो बांगडो मग त्या हिरव्या वाटणाची ह्या बांगड्याक चव नको यो. मग ती म्हणून मी त्या अशा पद्धतीत ह्या रव्यात आणि ह्या तांदळाच्या पिठात ना थोडासा वाटाप मी मिक्स करून घेतलं आहे म्हणजे त्याका हिरव्या मसाल्याची चव येतली. तर तव्यावर तेल टाकून घेत आहे. कमी आचे का करतो तर वरतून त्या वाटण लावलंय ना आता करपता कामा नाही. जास्त आग केली ना त्याचा करपान जाताला.
चला तर बांगडे मस्तपैकी कुरकुरीत भाजले. आता उतरून घेतोय आणि या पानात काढून घेतोय. बांगडे मस्तपैकी कुरकुरीत भाजले. आता जेवूया, भूक लागली. चला तर सगळीजण जेव घ्यावा. माका लागली या भूक आणि मी आता मस्तपैकी ह्यामुळे याच्या पिकल्याबरोबर जेवतलंय. शेंगे तर माझ्या जीवाचे असत. शेगलाचे शेंगे तर माका खूपच आवडतात. चला जेवूया जरा. चला तर यावा जेव. मी आता जेवतोय आणि चव सांगते कशी झाली आहे ती. पिकला तर एक नंबर झाला. आता बांगडो सांगतोय कसं झालं आता. काय मस्त लागता बांगडो असं भाजून. नाही हो? मस्त लागतं. असे वेगळ्या प्रकारचं आणखी बरं लागतं ते बांगडे. शेगलाची मस्त चव येता पिकल्यात शेगलाच्या शेंगेची. तर पूर्वीच्या लोकांची एक म्हण होती, कष्टाचा फळ ना कधीही गोड असता. फुकट खाऊ नये, पण कष्टान जा आपण करतो त्याची किंमतही भरपूर असता आणि त्या गोड लागता. तर पूर्वीचे लोक अशी तिरपळा काढी आणि संसारासाठी ते हातभार म्हणून ती मदत लाय. तर त्याचप्रमाणे मी ह्या केलं आणि मस्तपैकी ते कष्टाचे जे पैसे होते तिचे तिसरे म्हणजे कुबे घेऊन येले, बांगडे आणले आणि त्या आता इतक्या सुंदर लागतात ना माका जेवताना चव मस्त लागता. तर ह्याका म्हणतात कष्टाचा फळ. तर ह्यो माझा व्हिडिओ कसं झालो तो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी जेवूया.